नमस्कार मित्रांनो, OMT इन्फॉर्मेशन टेक या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आजचा आपला जो टॉपिक आहे ते CLW जे रिक्वायरमेंट आहे 2021 रेल्वेमध्ये जे आहे, भारतीय रेल्वेमध्ये अप्रेंटिसच्या जागा आहेत। तर संपूर्ण जे माहिती आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, एकूण किती जागा आहे, संपूर्ण जे माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे। तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत पहा। सर्वप्रथम ज्या तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर यूज करायचा आहे, तुमच्याकडे जर क्रोम ब्राउझर अवेलेबल नसेल तर दुसरं कोणतेही ब्राउझर तुम्ही यूज करू शकता। तर तुम्ही बघू शकता CLW रिक्वायरमेंट 2021, त्यानंतर एकूण टोटल जागा आहे 492। त्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल एकूण ट्रेड जे आहे ते 7 ट्रेड आहेत। त्यामध्ये फिटर आहे, त्यानंतर इलेक्ट्रिशियनसुद्धा आहे, वेल्डरसुद्धा आहे। त्यानंतर एकूण पदसंख्या इथं तुम्हाला दाखवण्यात येईल। त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे 10वी उत्तीर्ण किंवा संबंधित ट्रेड जे आहे तुमचा ITI झालेला असावा। त्यानंतर वयोगटाची मर्यादा जी आहे तर तुम्ही इथं बघू शकता SC ST साठी जे आहे 5 वर्षाची सूट आहे, तर OBC साठी जे आहे 3 वर्षाची सूट आहे। नोकरीचे ठिकाण जे आहे पश्चिम बंगाल आहे। तर फी तुम्हाला जे आहे लागणार नाही, फ्रीमध्ये जे आहे तुम्ही अप्लाय करू शकता। त्यानंतर अप्लाय करण्याची जी शेवटची तारीख आहे तर 3 ऑक्टोबर 2021 आहे। त्यानंतर इथून जे आहे तुम्ही जाहिरातसुद्धा जे आहे डाउनलोड करू शकता। जाहिरातवरती तुम्ही जसे क्लिक केलं तर तुमच्यासमोर जे आहे अशा प्रकारचे जे आहे तुमच्या कोणत्या अकाउंटवरून डाउनलोड करायचे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर ओके करायचं आहे। तर तुमच्यासमोर जे आहे जाहिरात जे आहे डाउनलोड होईल। तर तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे। तर तुम्ही जे आहे या जाहिरातवरती येऊन जे आहे कशाप्रकारे आहे तर संपूर्ण जे माहिती आहे अप्लाय कशाप्रकारे करायचं आहे तर तुम्हाला यामध्ये माहिती मिळून जाईल। तर आपण बॅक येऊया। त्यानंतर ऑनलाईन अप्लाय कशाप्रकारे करायचं आहे तर ऑनलाईन अप्लाय यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्या अप्रेंटिसचं जे ऑफिशियल आहे पोर्टल आहे त्यावरती तुम्ही याल। तर सर्वप्रथम जे आहे आपली मोबाईलची जे स्क्रीन आहे ते डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे। तर इथं 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर इथं तुम्हाला डेस्कटॉप साईट दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं जे पेज आहे ते ओपन होईल। तुम्ही जर यावरती नोंदणी केलेली नसेल तर तुम्ही निवडून यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुमची जर नोंदणी असेल तर तुम्ही जे आहे इथून लॉग इन करू शकता। तर यावरती तुम्हाला आल्यानंतर जे आहे तुम्ही होमवरती जाऊ शकता। त्यानंतर अप्रेंटिसचं हे पोर्टल आहे, तर न्यू पोर्टल आहे, यावरती तुम्हाला जे नोंदणी करणे आवश्यक आहे, तरच तुम्ही जे आहे यावरती जे फॉर्म भरू शकता। तर नवीन यूजर असाल तर इथून न्यू रजिस्ट्रेशन करायचं आहे। तर माझं रजिस्ट्रेशन आहे तर मी इथं लॉग इनवरती क्लिक करतो। लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जर पासवर्ड विसरला असाल तर इथून ज्या फॉरगेट पासवर्डसुद्धा करू शकता। त्यानंतर इथं तुम्हाला लिंकसुद्धा दिसेल। तर तुम्हाला इथं तुमची जे ID किंवा जे आहे तुमची मेल ID टाकायची आहे। त्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड आहे ते इथं तुम्हाला टाकायचा आहे। त्यानंतर इथं क्लिक करायचं आहे। त्यानंतर लॉग इनवरती क्लिक करायचं आहे। तर तुम्ही सर्वप्रथम जे मी माझी जे माहिती आहे ती इथं फिल करतो। तुमची जी माहिती आहे ते तुम्ही व्यवस्थित फिल करायची आहे। त्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे। पासवर्ड टाकल्यानंतर इथून व्हेरीफाय करायचं आहे। इथं क्लिक केल्यानंतर जे आहे तुम्हाला लॉग इनवर क्लिक करायचं आहे। लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर जे आहे तर तुम्ही बघू शकता माझी जी ID आहे ते ओपन झालेली आहे। तर ओपन झाल्यानंतर जे आहे त्यानंतर इथून तुम्ही तुमचे प्रोफाईलसुद्धा चेक करू शकता। त्यानंतर इथं कॉन्टॅक्ट डिटेल्स इथं तुम्हाला सर्व माहिती जी आहे तुम्हाला येईल। त्यानंतर इथून जे आहे अप्रेंटिस यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हवा असलेला जो कोर्स आहे तुम्ही इथून जे आहे सिलेक्ट करू शकता। त्यानंतर होमवरती सुद्धा जाऊ शकता। यामध्ये किती जागा निघलेल्या आहेत हे सुद्धा तुम्ही जे चेक करू शकता। त्यानंतर तुमची शैक्षणिक तुम्हाला इथं यामध्ये जे आहे तुम्ही जर नवीन यूजर असाल तर यामध्ये तुम्हाला सविस्तर माहिती भरायची आहे तुम्हाला एकूण। त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खाली जे आहे तुम्हाला जागासुद्धा दाखवण्यात येईल, कुठे जागा निघलेल्या आहेत। तर तुम्ही इथं बघू शकता, इथं तुम्हाला जागासुद्धा दाखवण्यात येईल कुठे जागा निघलेल्या आहेत। तुम्ही बघू शकता इलेक्ट्रिशियन तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे डायरेक्टली दुसरं जे पेज आहे त्यावरती घेऊन जाईल। तर यामधून जे आहे तुम्ही मोबाईल थ्रूसुद्धा फॉर्म भरू शकता। तर किती पोस्ट आहे, त्यानंतर कोणत्या ठिकाणी जागा आहे, त्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला यामध्ये मिळून जाईल, कुठे कुठे जागा निघलेल्या आहे। तर अशा प्रकारेच जे तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे ते भरू शकता।
तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या OMT इन्फॉर्मेशन टेक या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.